छेत्री आहे हाम्री मुसी यत्री आहे यो हाम्रा नाथ आहे गाउँदैछ गाना आहे टिका सानो आहे अब कता जानु आहे माया गुरुङ आहे त्यसै फुरुङ फुरुङ आहे रेजिना परिवार आहे भोगी नै घरिबार आहे सुस्मिता छेत्री आहे नाक मात्रै यत्री आहे एकै अरे हजुरको नाम कार्के आहे घरकी कि आर्की आहे फकाउनै पर्छ आहे यो घरको पनि आहे मालिक मालिकनीलाई आहे नचाउनै पर्छ आहे सेलरोटी केरा आहे पचाउनै पर्छ के हजुरको नाम ए रामजी पौडेल ए मामा घर गौडेल आहे इन्द्राजीसी आहे रौसीको सिसी आहे धादिङे भाले ए राम्रो गासाले आहे ज्वाइँ साहेब ए कता हो गायब आहे सुमन परिवार ओहो तिनटा भो घरिबार आहे पिताहरू आहे माताहरू आहे दिदी बहिनी आहे खान्छौ र खैनी आहे बालकुमार श्रेष्ठ आहे बोलीमा प्रष्ट आहे बजाउनेले आहे बजाइराखो आहे क्यामेरामानले आहे खिचीमा राखुन् दर्शक भगवानले आहे हेरीमा राखुन् आहे दर्शकहरूले आहे हेरीमा राखुन् आहे अहिलेसम्म आहे रम्मा र झम्मा आहे ल्याएको र देखाएको आहे दुईटी मात्रै आहे बाहिर बाहिर आहे गरेका छन् जात्रा आहे आजै र मिति आहे 82 सालको आहे कार्तिकै महिना आहे यो घरै भेटिए आहे कहाँ गयो छैन आहे आँगनमै झरा आहे रमाइलो गर आहे दात दक्षिणा भरा आहे बालकुमार श्रेष्ठले आहे लुका छौकी आहे पैसाको थैली आहे फुका छौकी आहे दर्शक बिनलाई आहे नचाउँदै हँसाउँदै आहे इन्टरटेनमेन्ट दिँदै आहे आयो हामी आहे नमानी शर्मा आहे यी नेपाल घरमा आहे वर्षै र दिनको आहे तिहारैमा आहे
देउसी रे भन्दै आहे देउसी रे भन्दै आहे देउसी रे भन्दै वर्ष दिनको देउसी र भैलो यी नेपालमा गर्दैछौ घर दैलो वर्ष दिनको देउसी र भैलो यी नेपालमा